नमस्कार. रुचकर मेजवानी मी अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सुरण म्हटलं की आपण उपासाला ही भाजी करून खातो, पण आज मी तुम्हाला सुरणाची सुकी भाजी दाखवणार आहे. सुरुवात करूया आणि सगळ्यात प्रथम आपण तेल गरम करून घेऊया. 2 टेबलस्पून तेल घेऊया इकडे. तेल गरम होऊन द्यायचंय आणि तेल गरम झालं की आपण त्याच्यात आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आपण ह्यात घालूया 1 टेबलस्पून आलं लसूण ची पेस्ट. थोडीशी जाडसर आहे. थोडीशी परतून घेऊया. आता आपण ह्यात घालूया कांदा. बारीक चिरलेले मी 2 कांदे घेतलेत, ते घालूया. आता आपण ह्यात थोडी कोथिंबीर घालूया. आता परतून घेऊया आणि थोडासा कांदा मऊ होईपर्यंत आपण वाट बघूया. कांदा मऊ झालेला आहे. आता आपण बाकीचे मसाले त्यात टाकूया. ह्यात घेऊया अर्धा टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून आपल्या घरचा साठवणीतला मसाला आणि मीठ चवीप्रमाणे. आणि इथे मी पाव किलो सुरण घेतलेलं आहे बारीक चिरून. त्याचं वरचं साल काढलेलं आहे. ते पाण्यात ठेवलं होतं भिजत. आणि आता आपण ते ह्यात घालूया. पुन्हा थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं छानपैकी परतून घेऊया. ह्यात थोडे पाणी घालूया. गॅस मोठा करायचा आहे. त्याच्यावरती लीड ठेवायचं आपल्याला आणि सुरण शिजेपर्यंत वाट बघायची. छान अशी वाफ आलेली आहे. आपण बघूया सुरण शिजलंय का. येस, सुरण शिजलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता आपण ती छान अशा बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. गरमागरम सुरणाची भाजी तयार आहे. असा छान असा मस्त सुगंध सुटलेला आहे. आणि ह्याच्याबरोबर जर तांदळाची भाकरी असेल किंवा चपाती असेल तरी छान लागते. वरण भाताबरोबर पण छान लागते. तर तुम्ही ही करून बघायची. मला कमेंट्समध्ये कळवायचंय. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी काय करायचंय, रुचकर मेजवानी पाहत राहायचंय. आणि विजेता आहेत या आठवड्याचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इन्ग्रेडियंट्स आहे पनीर, ब्रेड, कांदा, टोमॅटो आणि मिरीपूड.